Oh. Oh. संदीप असे स्वागत करतो आपलं मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. हाय राहुल. हॅलो. राहुल एक इंजिनियर आहे. आय टी सेक्टरमध्ये तो काम करतो. त्याला सातत्याने बसण्याचा काम जॉब जास्त आहे बहुतेक, आहे ना. स्टँडिंग वर्कपेक्षा सिटिंग वर्क आणि कॉम्प्युटरवर वर्क असतं. त्याच्यामुळे तुला काय त्रास झाला होता? मला कंटिन्यू सिटिंगमुळे बॅक इंजुरीचा प्रॉब्लेम झाला की जेणेकरून मला वाकून काही उचलणे, हेवी लिफ्ट करणे या गोष्टी जमत नव्हत्या. ओके. आणि तू हैदराबादला आय टीमध्ये आहे, आय सेक्टरमध्ये. तू आता सुट्ट्यांसाठी घरी आला आहे. हो. ओके. आणि आपल्याकडे आता 4 दिवसापासून ट्रीटमेंट करतो. आता काय चेंजेस काय वाटत आहे? चेंजेस फार पॉझिटिव्ह चेंजेस आहेत. आधी मला लिटरली 2 तास झाले का पेन सुरू व्हायचं, पण आता जवळपास 3-4 तास होऊन जातात. पण असं पेन एवढं अजून पण काम चालूच आहे कॉम्प्युटरला? हो, काम चालूच आहे. पण आता चेंज वाटतंय तुला? चेंज वाटतोय. बरं. 2-3 क्वेश्चन्स होते की आता आपण जनरली बघतो की अशी केस झाल्यानंतर नॉर्मल जे हर्निएटेड डिस्क असते ती परत किती चान्सेस असतात परत तिचे पोझिशनवर जाण्याचे, नॉर्मल स्टेट होण्याचे? ओके राहुल, एक चांगली गोष्ट अशी की मी तुझ्या MRIवरच एक्सप्लेन करेन. तू फर्स्ट स्टेजमध्येच आला आहे माझ्याकडे. म्हणजे त्याच्या 4 टेस्ट असतात डिस्क प्रोलॅप्सच्या. तर तुझी जी स्टेज आहे ती फर्स्ट आहे. त्याच्यामध्ये डिस्क प्रोट्रुजन, त्याला इन्फ्लेमेशन आलेलं असतं. स्पॉन्डायलायटिस म्हणतात. इन्फ्लेमेशन आलेलं आहे आणि त्याच्यामुळं तुला जे नर्व आहे त्याच्यावर प्रेशर जाणवतं आहे पायामध्ये किंवा इथे कॅच जाणवतं आहे. अजून तुझ्या पायामध्ये जास्त वेदना नाही, फक्त लोकलाइज पेन आहे, लोकलाइज कॅच आहे तो. कारण की तुला स्पाईनमध्ये इन्फ्लेमेशन आहे. आपण जी ट्रीटमेंट करतो इन्फ्लेमेशन बऱ्यापैकी कमी होईल. चल आपण MRI बघू एकदा. MRI हा दिसतोय ना, हा MRI आहे. ओके. तर सजायटल सेक्शनमध्ये आहे हा. ओके. तर याच्यामध्ये ज्या ह्या दिसत आहे विटेसारखं स्ट्रक्चर, ओके, मोठा, ही तुमचा जो आहे स्पायनल कॉर्ड, म्हणजे कशेरुका म्हणतात आपल्याला. वर्टिब्रा आहे ही, स्पायनल कॉर्डमधली वर्टिब्रा. आणि 2 वर्टिब्राच्या मध्ये जी दिसते ती डिस्क चकती, ही चकती अशी. ओके. आता इथे बघितलं काहीतरी तुम्ही गाडीवर जाताना किंवा कुठेतरी आदळला असाल तर इथे थोडंसं कॉम्प्रेशन झालेलं आहे. असं 2 जवळ आलेले बघा आणि इथे 2 दूर आहे. म्हणजे ही खूप हेल्थी स्पाईन आहे तुमचा. ओके. पण इथे कधीतरी इंजुरी गाडीमध्ये म्हणा किंवा सिटिंग पोश्चर वाकडं बसल्यामुळे पण हे प्रेशराईज होऊन इथं डिस्क थोडीशी बाहेर आलेली. ते अजून हे न्यूक्लियस प्रपोलस व्हाईट असेल तुमचं, प्रपोसस व्हाईट आहे आणि ते बाहेर नाही आलेलं. ओके. इन्फ्लेमेशन आहे इथे. आणि जो मज्जारज्जू तुमचा इथून इथे जातो ना, याला जर हे टच झालं तर वेदना खूप सिव्हिअर होतात तुमची. एकदम प्रायमरी टेस्टला थोडंसंच बाहेर दिसतं. पण आपण कसं, आता तुम्ही वेळेवर आलात माझ्याकडे, असे लोक वेळेवर आले तर खूप चांगलं होत जाईल. ही खूप सिव्हिअरली लीक पण होऊन बाहेर डिस्क फुटून बाहेर येते तेव्हा लोक येतात. मग ते करतो आम्ही, पण ते थोडं कठीण होतं किंवा थोडंफार राहतं. पण तुमच्या याच्यात पूर्ण बरं होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. ओके. तर हे पूर्ण बरं होऊ शकतं. फक्त याच्यात एवढंच आहे का पोश्चर, ही जी स्पाईन आहे आता बघितलं ना तुमचं, नॉर्मल एस शेपचा पोश्चर असतो, एस शेप माइल्ड. तर तुमचा आता हा बघा असा स्ट्रेट झाला इथे, असं झाला आहे. तो एक आय किंवा जे शेप झालेला आहे तो नॉर्मल. इथलं एक कर्व आणि इथलं एक कर्व, हे 2 लॉट्रॉसिस आणि एक कायप्सिस, हे असं पाहिजे. ओके. म्हणजे इथे हा कर्व मेंटेन करा, हा कर्व मेंटेन करा. म्हणजे डॉक्टर तुम्ही मला MRI समजून सांगितला की नेमके काय प्रॉब्लेम्स आहेत त्यात, आणि तुम्ही त्या पोस्चरची जी गोष्ट घेतली तर पोस्चर एस शेपमध्ये हवं आणि माझं प्रॉपर एस शेपमध्ये नाही, तर ते कसं मी मेंटेन केलं पाहिजे फ्युचर पॉईंट ऑफ व्ह्यूने? सर्वात महत्त्वाचं 2 पोस्चर असतात, स्टॅटिक अँड डायनॅमिक. स्टॅटिक म्हणजे आपण जसं उभं राहतो, उभं कसं राहायला पाहिजे. आता मी समजा उभं आहे इथे, तर माझी मान अशी पुढे झुकलेली असेल. आता किंबहुना तुमची अजून पण पुढेच आहे. तर इथले जे मसल आणि मसलवर प्रेशराईज होणार, मसल फटिक झाले का आतल्या बोन्सवर त्याचा ताण जाणार आणि ताण बोन्सवर खूप दिवस राहिला का डिस्कवर येणार. त्याच्यामुळे काय करायचं, सर्वात महत्त्वाचं तुमचे हे शोल्डरची लेवल आहे कानाच्या लेवलला पाहिजे. असं किंवा एकदम असं माझ्यासारखं उभे राहा, पुढे या थोडंसं. ओके. हे चीन स्टक करा थोडंसं आणि कान तुमची शोल्डर लेवलला मेंटेन करायचे. ओके. लाईक दॅट. परफेक्टली असं.
आणि दुसरं जो स्कॅपुला ब्लेड असतात हे थोडे इंटॅक्ट करून ठेवायचे, क्लोज, असे क्लोज पाहिजे. ओके, याचे क्लोज. हा चीन थोडी स्टक पाहिजे अशी. स्कॅपुला ब्लेड कॉन्टॅक्टमध्ये. हिप थोडे उंचवलेले, हिप टाईट करा, ग्लूट टाईट करा पाठीमागून. हां, येस. आणि हॅमस्ट्रिंग थोडे टाईट करायच्या. असं मेंटेन करा. दिवसातून एक 20 सेकंद जरी 3-4 वेळा उभं राहिलात ना तरी हळूहळू सुधरेल. ही झाली स्टॅटिक पोश्चर. ओके, जर डायनॅमिक पोश्चर असते मी तुम्हाला बसून दाखवतो. जनरली आपण बसताना काय करतो, राऊंड बॅक करतो अशी राऊंड. ओके, राऊंड बॅक नाही करायची, साधारणपणे हा बॅक, हा जो हे बॅकचा पोर्शन, हा आर्च मेंटेन करायचा असा. ओके, आणि तुमची जे हे असेल टेबल, त्याची हाईट अशी वरती उंचलून घ्या. पुढे वाकून तुम्हाला काम करणं आणि सतत काम करत गेलं का इथले मानेवर याच्यावर प्रेशर येईल. किंवा एक सॉफ्ट कॉलर येते नेक, ती पण वापरू शकता तुम्ही. अशी यू शेप अशी लावली गाडीच्या वेळेस पण ती सॉफ्ट कॉलर पण काम करतात. किंवा मग तुमचा पोस्चरल बेल्ट येतो अयंगारांचा रोप, तो लावून असा ते बघा जे मिलिटरीमध्ये लोक बांधतात, तो जनरली सैन्य लोक असे तो पोस्चरल बेल्ट बांधतात, तो बांधून असं वर्क करू शकता. म्हणजे जेणेकरून तुमचं स्पाईन मेंटेन राहील. तुम्ही स्पाईन मेंटेन केला म्हणजे त्याची पोश्चर व्यवस्थित ठेवली म्हणजे कसं बसताय, चालताना पण आपला जो प्रेशर आहे टोवर यायला पाहिजे. टो पुढे टेकून चालायचं असं. ओके, टाचेवर प्रेशर नको, टो किंवा आपलं मिडल आर्चवर प्रेशर राहायला पाहिजे. जनरली इथे प्रेशर राहायला पाहिजे, असं मेंटेन करायचं. टाचेवर असे मागे झुकून उभं नाही राहायचं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आणखी तुम्हाला एज्युकेट करेल. आपण पोश्चरॉलॉजीबद्दलच एक व्हिडिओ बनवू पुढे, तर ते थोडं तुम्ही सांभाळा. मग ह्या गोष्टी सांभाळल्या का त्रास नाही होत. आणि मध्ये मध्ये एक सारखं बसल्यानंतर मध्ये मध्ये थोडं ट्रेचिंग करा. ज्या पोश्चरॉलॉजीची आपण ट्रेचिंग सांगणार आहे तुम्हाला सगळ्या, यस. ओके, ते सगळं ट्रेचिंग करायचं. यांनी तुमची पोश्चर काय करतं, तुमचं स्केलेटन होल्ड कोण करणार पहिलं, मसल. मसल लिगामेंट, चांगले ठेवले का तुमचं स्केलेटन जो फ्रेम वर्किंग आहे त्याच्यावर लोडिंग नाही येणार. एक्स्ट्रा लोडिंग आलं का मग बाकीचे प्रॉब्लेम होतात. ओके, तर आधी तुम्हाला मसल मजबूत करायला पाहिजे. मसल नंतर लिगामेंट, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर तुमचं फ्रेमिंग जे असतं स्केलेटलचं ते होल्ड चांगल्यापैकी होतं, मग त्रास होत नाही. हो, अशी गोष्ट आहे. आणि अजून एक क्वेश्चन होता डॉक्टर, की आता हे आपण सपोज पूर्ण बरं झालं तर फ्युचरमध्ये हे परत येण्याचे चान्सेस किती आहेत? सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर रेग्युलर व्यायाम करत राहिलात, काय होतं, मसल, लिगामेंट, फेशिया याच्यावर तुम्ही कंटिन्यू वर्क करत राहिलात आणि तुमचं डाएट न्यूट्रिशन प्रॉपर असलं, तुम्ही शरीरासाठी 1 किंवा 2 तास द्यायलाच पाहिजे, किती काम असो. माझं मत आहे सकाळपासून दिनचर्या आखून घ्या. म्हणजे सकाळी काय खायचं, दुपारी काय खायचं, रात्रीचं मील लेट नाईट नाही जेवायचं, फास्ट फूड नको, सकस संतुलित आहार घ्यायचा. त्याच्यामध्ये काळे तिळाचं तेल आहे, ते पण तुमच्या बोन्ससाठी चांगलं असतं. तुम्ही तेल पण एक वेगवेगळ्या प्रकारचे नारळ तेल पण वापरू शकता. वेगवेगळं ऑइल वापरणं, कडधान्य, ग्रेन्स चांगल्या क्वालिटीचे वापरणं, नॅचरल प्रोटीन सोर्स तुम्ही जास्तीत जास्त घ्या. व्हे प्रोटीनपेक्षा नॅचरल प्रोटीनवर जाणं. तुम्ही मसल मजबूत करा, न्यूट्रिशन प्रॉपर घ्या आणि व्यायाम करा. याने तुम्हाला त्रास जवळजवळ होणारच नाही फ्युचरमध्ये. ट्रेनिंग महत्त्वाची आहे. ट्रेनिंग केलं का भक्कम येतेच. कारण की तुम्हाला सांगतो, स्पोर्ट्समॅनला इंजुरी झाली आणि नॉर्मल पर्सनला इंजुरी झाली याच्यात फरक पडतो. स्पोर्ट्समॅन अगदी 7-8 दिवसात रिकवर होतो, परत स्पोर्ट्सनं तो खेळायला लागतो. फ्रॅक्चर झाला, नॉर्मल माणूस का नाही होत, कारण की स्पोर्ट्समध्ये ते न्यूट्रिशन प्रॉपर घेत असतात. आपण पण एक स्पोर्ट्स स्पिरिट ठेवून न्यूट्रिशन प्रॉपर घेतलं का आपल्याला तो त्रास नाही होणार. हो, थँक्यू. यस. See the moment at fall. Focus. इथं C3 लेवलला मला थोडंसं लिजन जाणवतं. रिलॅक्स.
So we use neck distraction. Breathe in, breathe out. Use one strong breathe in, out. One strong in, out. Strong in. Okay. Diaphragm release करतो आपण. Relax. Breathe in, out. Okay. रिलॅक्स वाटते. One thing. Relax. Perfect. Breathe in, breathe out. Decompression करतो स्पाइनचं आपण. Okay? Breathe in, breathe out. Take it easy. Relax. Breathe in, breathe out. Oh. Perfect. ठीक है? यस रिलॅक्स आहे. Okay. Relax. Inside the turn. Turn. Relax. Relax. Breathe out. Breathe in. Catch like that perfectly. Head down. Okay. Relax. This level. Breathe. In, out, loose. Okay. Relax. Relax. Okay. Relax. Breathe out. Perfect. Okay. Relax. Breathe out. Relax. Breathe out. Relax. Breathe out. Relax. Breathe out. Okay. Relax. Breathe out. Okay. Perfect. Okay. Relax. बाणीची पोश्चरवर काम करावं लागेल तुम्हाला. प्रेस करो. प्रेस माझ्या बोटानं. रिलॅक्स करो. रिलॅक्स. प्रेस. पुढे प्रेस करो. गुड. रिलॅक्स. प्रेस. रिलॅक्स. ओके. आफ्टर मॅनिप्युलेशन कसं वाटतं तुम्हाला? मला आत्ता एकदम रिलॅक्स वाटतंय आणि माझ्या डिसिजनवर मला रिग्रेट नाही होते. म्हणजे ज्याला बल्जिंग किंवा
बोन रिलेटेड कोणताही प्रॉब्लेम असेल तर त्याने कायरोप्रॅक्टर आधी प्रायोरिटी दिली पाहिजे बरोबर आहे. सगळ्यात आधी. काही मेडिसिन खाण्यापेक्षा हो. मॅन्युअल थेरपीला मॅन्युअल चॉईस दिली पाहिजे. नॅचरल हिलिंग. येस, थँक्यू. थँक्यू डॉक्टर.